केंद्र व राज्य शासनाच्या चुकीच्या धोरण अंमलबजावणीवर थेट व अचूक असे प्रहार करणारे नवी मुंबईतील ज्येष्ठ व अभ्यासू काँग्रेस नेते दशरथ भगत व त्यांच्या सहकारी समर्थक व 5 काँग्रेसी नगरसेविकांनीही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. सदर हु प्रवेश हा राष्ट्रवादीतून नुकतेच भाजपात दाखल झालेल्या गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश नेते संजय उपाध्याय, जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत व भाजपचे इतर पदाधिकारी व्यासपीठावर हजर होते. तर अभ्यास वृत्ती असणाऱ्या दशरथ भगत तसेच धडाडीचे युवा नेतृत्व निशांत भगत यांचा नवी मुंबई भाजपाला नक्कीच भविष्यात फायदा होणार आहे. जो काही भारतीय जनता पक्षामध्ये जो प्रवेश केलेला आहे त्यामागचा मुख्य जो हेतू आहे, उद्दिष्ट आहे की जो नई मुंबईचा विकास, जनतेचे कार्य हे मुद्दे समोर ठेवून आम्ही प्रवेश केला. देशामध्ये, राज्यामध्ये आणि नई मुंबई महानगरपालिकेमध्ये आज तिन्ही स्तरावर भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, सत्ता राहणार आणि त्या माध्यमातून जनतेची विकास कामं 100% होतील. कोण आलो चळवळ करणाऱ्या लोकांना कुठंतरी पाठी ठेवलं जात होतं आणि वळवळ करणाऱ्या लोकांना कुठंतरी संधी मिळत होती. ह्या गोष्टीचा विचार करून मी आणि माझे काका आणि माझे सर्व सहकारी, युवक काँग्रेसचे सर्व सहकारी, या आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की ज्या ठिकाणी चळवळ करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळतो अशा ठिकाणी आपण गेलं पाहिजे आणि जनतेचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून प्रभागाच्या विकासासाठी आणि त्यासोबतच नवी मुंबईच्या प्रगतीसाठी एक आम्ही नवीन विचारधारेवर आणि नवीन संकल्पनेवर काम करण्यासाठी आज सन्माननीय आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट नितीन खरात सोबत अश्विनी जैतपालचा रिपोर्ट. पालिका प्रशासन, वाशी, नवी मुंबई.